नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती। सो मंडळी, कोकणातला आपला तिसरा दिवस आणि आपला शेवटचा दिवस असणार आहे, कारण की उद्या आपण निघणार आहे मुंबईला। तर तुम्ही आपल्या चॅनलमध्ये इनोवा बघितली, वॅगनर बघितली, आपला टेम्पोसुद्धा बघितलेला मागे दिसतोय। तो आज आपल्या या चॅनलमध्ये फक्त टेम्पो दिसणार आहे, कारण की आपण घेतलेला आहे नवीन मित्रांनो टेम्पो। 10 टेम्पो आहे ना आपण भाड्याने देतो आणि हा असतो फणसगावला, म्हणजेच मुक्काम पोस्ट फणसगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग। जर तुम्हाला कोणाला भाड्याने टेम्पो पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा। स्क्रीनच्या खाली तुम्हाला नंबर येत असेल आणि एक कार्ड देखील तुम्हाला दिसतंय। तर तुम्हाला भाड्याला पाहिजे असेल टेम्पो तर नक्की या नंबरवर कॉन्टॅक्ट करा। सो मंडळी बघू शकता, हा आहे आपला टेम्पो। हा तुम्हाला फ्रंटमध्ये मी तुम्हाला लुक दाखवतोय। ही आपली राईट साईडची बाजू आहे, फ्रंटने टेम्पो असा दिसतो आणि लेफ्ट साईडची आहे। सो तुम्हाला मी आतला स्पेस पण दाखवतो। जर तुम्ही भाड्याने हा टेम्पो घेतलात तर तुम्हाला एवढी अशी जागा भेटू शकते। जरा शटर बघा, शटर पण आहे, पॅक एकदम टेम्पो आहे आपला। बघा आतमध्ये स्पेस पण बघू शकता, भरपूर आहे। उंच असं 6 फूटपेक्षा जास्त उंची आहे। सामान काय असेल ते व्यवस्थितरित्या इथे राहू शकतं। आता तुम्हाला वाईड अँगलमध्ये दाखवतो, आता 1x मध्ये बघा, भरपूर स्पेस आहे। तर आत्ता आपण याच टेम्पोने थोडा एक राऊंड मारायला चाललो आहे, कारण की 2-4 दिवस झाले आहेत ना टेम्पो उभा आहे। तर बोललो आज आम्ही आलो आहे तर आपण जरा चालूया टेम्पो, पण थोडासा त्याचं इंजिन पण गरम राहील। चला आज आपण टेम्पोमध्ये राऊंड मारूया। आणि टेम्पो आपला भाऊ चालवत आहे। तुम्ही माझ्या भावाला इनोवा वॅगनर चालवताना बघितलं आहे, आज टेम्पोसुद्धा चालवणार आहे। आपला टेम्पो हा टाटाचा असतो, टाटा एक्सेल असा आपला टेम्पो आहे। मला टेम्पोबद्दल जास्त आयडिया नाही मित्रांनो, आता मी थोडी आयडिया घेतो आहे। सो मला जेवढी आयडिया भेटेल तेवढी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन मी। तुम्हाला काय माहिती असेल टेम्पोबद्दल तर नक्की मला कमेंट करून सांगा। तर बघू शकता मित्रांनो किती किलोमीटर चालले, 1,23,000 अशी गाडी चाललेली आहे। तर आता सेल्फ मारतोय। सो आपल्या टेम्पोमध्ये ही 12 वोल्टची चार्जिंग देखील आहे। तुम्हाला याबद्दल काय माहिती असेल, अरे वा, किती दिवसाने बघा टेम्पो सेल्फ मारलेला आणि एका सेल्फमध्ये टेम्पो आपला चालू झालेला आहे। पहिल्यांदा चालवतो आहे टेम्पो, आपल्याला टेम्पो कळत नाही काय, आपण टेम्पो पहिल्यांदा चालवतो आपल्या टेम्पो। हां, आम्ही जास्त तिथे टेम्पो वगैरे चालवलेला आहे, आता टेम्पो स्वतःचा आहे म्हणून चालवतोय। सो आपल्याला पण थोडासा एक्सपिरियन्स भेटेल टेम्पो चालवण्याचा। मी पण चालवणार आहे। बोललो पहिला भाव चालवते, नंतर आपण चालूया। जरा थोडीशी सिटिंग आहे ना कॉलेज टाईप वाटते, आमची कॉलेज जेव्हा होती ना अशीच वाटायची वरती अशी। बाकी इनोवा वॅगनर थोडीच खाली असं आपण बसल्यासारखं वाटतं। सो फायनली टेम्पो आपला निघालाय। जरा राऊंड मारून येऊया, तर बोललो तुमच्यापर्यंत ही अपडेट पोहोचवतो। सो मंडळी, तुम्हाला भाड्याला जर टेम्पो पाहिजे असेल तर नक्की या नंबरवर कॉन्टॅक्ट करा। स्क्रीनवर बघा आपल्या खाली नंबर येतो आहे, त्या स्क्रीनवर कॉन्टॅक्ट करा। फणसगावमध्ये हा टेम्पो असतो। तुम्हाला तरळे, खारेपाटण आणि आपल्या या बाजूला म्हणजे पाटगाव, तळे बाजारे ते देवगड अशा ठिकाणी टेम्पो पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच हा टेम्पो भेटेल भाड्याने। तुम्हाला मोठी सामान असेल तर तुम्हाला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हे सामान घेण्यासाठी फायदेशीर ठरेल। कोंबडा बघा कसा चालला आहे। तर राजू कसं वाटतं टेम्पो चालवायला? मस्त वाटतं। मोठे टेम्पो चालवायला पण शिकायचं, थोडं प्रॅक्टिस करूया। काय बोलतो? थोडं मोठे टेम्पो चालवायला पण प्रॅक्टिस करूया। हां। आपण घेतलं सो तू आधी राजू टेम्पो चालवलेलास? नाही, पहिल्यांदा चालवतो। ओके, म्हणजे आम्ही घेतला तेव्हा चालवला असं काय नाही, पण आम्ही या आधी कधी टेम्पो चालवलंच नव्हता। आम्ही स्वतःच्या टेम्पोवरच कधी टेम्पो चालवले। मी एकदा एका कंपनीचा टेम्पो चालवला होता, त्याला पार्किंग करायची होती ना म्हणून मी पार्किंग करून दिलेली, पण असं लॉंग आम्ही कधी चालवलं नाही। हा आपला आहे नरसळेवाडी जाण्याला मार्ग। तर आपण आता नरसळेवाडीच्या इकडून राऊंड मारून येऊया। जास्त आपण नरसळेवाडीच्या इथे जाणार नाही आहे, थोडं परत जाणार आहे। मी कसं हा मुंबईवर आपण अंतर चालवला होता, हां, चिपळूण ते तरळेपर्यंत बाकी काकाने चालवला होता। हो, जेव्हा आम्ही आपण लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, रेग्युलर आपले व्ह्यूअर्स असतील ना त्यांना माहिती असेल, लास्ट व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं टेम्पो आपला भाईंदर ते फणसगाव असा जर्नी करून आलेला। तेव्हा भावाने चिपळूण ते आपला फणसगाव असा प्रवास केला होता टेम्पोने। तेव्हा आपले काका पण आलेले आपल्यासोबत। माझा फर्स्ट टाइम होता म्हणजे। हां,
आता एक सगळं पळत नाही एवढं. पहिल्या अगोदर एक आम्ही दुसरा घेतला तो मस्त पळायचा. प्लेनच रोड आहे, थोडाफार चढा नाही. ही मंडळी आहे पेंढुरकर वाडी, राईट साईडला पेंढुरकर वाडी आहे. भारी वाटतं ना स्टेअरिंगवर असं वाटतं की आपण ते मोठ्या बसवर बसलोय. हां असं याच्यावर दिसतं ना मला बोलतो. बाकी असं काय नाही. मोठी गाडी चालवायची, आपण चालवायची. आमचा पुन्हा एक बस चालवतो सागर जाधव, तो आम्हाला केव्हा ना केव्हा तरी ट्राय मारायला गेलो. ही आहे आपली नाबकवाडी. पण पाहू शकता ना, तर हा टेम्पो ना आम्हाला ॲव्हरेजसाठी खूप परवडला. खरं म्हणजे बघायला गेलं तर हा एवढा पळत नाही आहे, काय नाही आहे, पण आम्हाला ॲव्हरेजला खूप भारी परवडलं आहे. हां 1600चं डिझेल आम्ही भरलेलं भाईंदरला. ते नंतर तुम्ही कधी कुठे भरलं बा? नंतर आम्ही नाहीच भरलंच नाही. हां मग भरलात ना, म्हणजे 1600च्या डिझेलवर हा टेम्पो आला फणसगावला, म्हणजे 455 किलोमीटर ना, 455 किलोमीटर आला. म्हणजे ॲव्हरेज वगैरे चांगलं आहे, फक्त पिकअपला थोडासा ढिला आहे. पण एकदा त्यांनी पिकअप पकडला ना की मग पळतो. आणि मित्रांनो छोटासा बिझनेस आम्ही चालू केलेला आहे, सो त्या बिझनेसला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्रयत्न केला आपण पण थोडंफार धंद्याच्या लाईनमध्ये घुशी. आता पप्पांनी प्रयत्न केला आमच्या, हां तर बघू सक्सेस होतो काय. तर तुमचा सपोर्ट मला यूट्यूबला भेटत आहे, तसाच सपोर्ट तुमचा मला हवा आहे. म्हणून आज फर्स्ट टाईम मी प्रमोशनचा व्हिडिओ करतो आहे. आपण मंदिरात जाऊया. फर्स्ट टाईम मी प्रमोशनचा व्हिडिओ करतो, तो पण माझ्या स्वतःचा. आता मी असे प्रमोशनचे जास्त व्हिडिओ करत नाही. देव गांगेश्वराचं मंदिर आलेलं, आपण तिथे आणलेलं आहे. थोडा राऊंड पण मारी आणि मंदिराजवळ जाऊन येऊया. त्यासाठी आलो आहे मित्रांनो. सो तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. कुठे चरळे, खारेपटण, आपल्या ह्या साईडला पाटगाव, जामसंडे, देवगडपर्यंत जिथे तुम्हाला भाड्याने पाहिजे असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला भाड्याने टेम्पो हा भेटून जाईल. देवगड ते राजापूर, कणकवली, हां आपलं मधीच आहे आपलं फणसगाव. त्या ह्या एवढ्या ठिकाणी आम्ही टेम्पो नेऊ शकतो. मुंबईला पण नेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. हां मुंबईचं पण तुम्हाला काय भाडं असेल तर नक्की इथे कॉन्टॅक्ट करा. मुंबईला पण काय तुम्हाला सामान न्यायचं असेल तर नक्की तुम्हाला टेम्पो भेटेल. देव गांगेश्वर मंदिर, फणसगाव, नरसळेवाडी. तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा बिना चपलीने पहिल्यांदाच गाडी चालवतो. ओके मला जमत नाही चप्पल, बिना चप्पलची गाडी. काय टेम्पोने चप्पल गाडी. हां मी पण मगाशी तो विचार करतो गाडी चालवताना चप्पल का काढली. नाही मला काय माहिती नाही जमत. हां बिना चप्पल आठवण आपल्या कुठल्याच गाडी नाही चालू. आज पहिल्यांदा चालवतो. आपण पाहू शकता महेश आता तिकडे उभा आहे. आपला एक छोटासा प्रयत्न, छोटासा एक आपला क्लिप सिनेमॅटिकमध्ये ते आपण बनवत आहोत आता. मस्त आहे की पाहू शकता आमचं सुंदर असं फणसगाव. आपला आमचा व्ह्यू बघा संध्याकाळ. आता वाजले किती माहीत नाही, पण बघा किती मस्त वाटतं. आम्हाला गावी आलं ना की मुंबईला जाण्याचं मनच करत नाही आमचं. या गावाच्या या निसर्गामध्ये राहण्याचंच मन करतं. फक्त गावी एक छोटासा जॉब काहीतरी हवा. आमच्या इथे असे मोलमजुरीचे काम आहेत, पण जॉब असे इथे जवळपास काहीच नाही आहे. आणि कोणी ड्रायव्हर असेल तर आपल्या टेम्पोवरती राहू शकतो. आपल्याला ड्रायव्हरची ही गरज आहे. एक आहे आपल्याला ड्रायव्हर, पण तरी पण कोणी अजून भेटला आपल्याला तो डिले राहणार बिचारा गरजू कोणी, तर आपल्याला परवडेल, टेन्शन नाही. त्याचंही पोट भरेल, माझंही पोट भरेल. कोणाला ड्रायव्हरची गरज असेल तर त्यांनी खरंच आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. जॉब आहे आपल्याकडे, ती गाडी रिकामीच आहे. दोन्ही गाडी आहेत आपली. बारकी गाडी पण आहे, तिला पण आम्ही नॉर्मली काही लग्न विण्याचं भाडं असेल, नवऱ्याला न्यायचं तर ते पण आपण चालवायला आहे. ती गाडी पण आहे. आता मोठी इनोवा आम्ही मुंबईला घेऊन जाणार आहोत. आता इथे फक्त आपण वॅगनर आणि हा आपला एक्सेल टेम्पो, टाटा एक्सेल, हा आपण ठेवणार आहोत इथे. तो पण गावच्या ठिकाणी आता कसं इकडे असं काही ना काही कामाला उपयोगी आहे. ॲक्च्युली जास्त भाडी आपल्याला मुंबईला भेटली असती, पण मुंबईला तुम्हाला तर माहिती आहे पार्किंगचे इश्यू भरपूर ठिकाणी असतात.
पार्किंगचा इश्यू हे ते वगैरे सगळं असं तसं. त्यावेळी आपलं गावी टेन्शन आहे, छोटं मोठं जरी भाडं भेटलं तरी बस झालं की आपला टेम्पो फक्त चालला पाहिजे बस आपला घरी उभा करण्यापेक्षा. मित्रांनो आपण पाहू शकता ते बिचारे लहान मुलांना असं वाटलं की एस टी आली आहे, टेम्पो आवाज सेम तसाच येतोय. पाचची एस टी गेली नाही. सो मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय.